कोकण रेल्वे प्रशासनाविरोधात सावंतवाडी रेल्वे स्थानकावर रविवारी लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. सावंतवाडी रेल्वे स्थानकावर जलद गाड्या थांबवल्या नाहीत आणि मागण्या मान्य न केल्यास रेल रोको करून आंदोलन अधिक तीव्र करू असा इशारा प्रवासी संघटनेचे अध्यक्ष डी के सावंत यांनी दिला. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं रविवारी सकाळी मळगाव इथल्या सावंतवाडी रोड स्थानकावर आंदोलन करण्यात आलं. माजी रेल्वेमंत्री कैलासवासी प्राध्यापक मधु दंडवते यांच्या प्रतिमेचं पूजन करून या आंदोलनाला सुरुवात झाली. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष डी के सावंत यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू झालं. कोकण रेल्वे 22 वर्षांची झाली, पण कोकणातल्या प्रवाशांच्या होणाऱ्या गैरसोयीकडे लक्ष दिलं गेलं नाही, त्यामुळे प्रवासी संघटनेनं कोकण रेल्वेच्या विरोधात आंदोलनाचा इशारा दिला होता. हे आंदोलन लाक्षणिक आहे असं सावंत म्हणाले. या आंदोलनानंतर दक्षिणेकडे जाणाऱ्या रेल्वेगाड्या रोखून रेल्वे प्रशासनाचं नाक दाबलं जाणार असल्याचा इशारा अध्यक्ष डी के सावंत यांनी दिलाय. योग्य मागण्या असूनही कोकण रेल्वे प्रशासन त्याकडे बिलकुल आता आम्ही आजचा दिवस एक लाक्षणिक उपोषण केलं आजचा दिवस आणि त्यांनी आजही एवढं करूनही जरी त्यांनी लक्ष दिलेलं नाही तर ह्याच्या पुढचं आमची मात्र एकदम प्रतिक्रिया अत्यंत तीव्र असेल. कुठच्याही क्षणाला आम्ही जे लेटरमध्ये नमूद केलेलं आहे जे बोर्डा लेटर पाठवायच्यामध्ये कुठच्याही क्षणाला कुठेही ठाण्यापासून सावंतवाडीपर्यंत रेल्वे ह्या अडवल्या जातील. दक्षिणेकडे मी रेल्वे जायला देणार नाही. त्यांना जर दक्षिणेवाड्यांची इतकी सेवाच करायची असेल तर त्यांनी त्यांच्या गाड्या पूर्वीच्या मार्गाने पाठवाव्यात. तिकडे डबल ट्रॅक आहेत, त्यांना अडथळा नाहीत, जाऊन येईल 50-50 तासांनी पोहोचतात. त्यांच्या सोयीसाठी आम्ही आमच्या इथल्या जमीन दिलेल्या नाही. इथल्या भूमिपुत्रांनी आपल्या बहुमोल जमिनी मातीमोल भावने दिल्यात त्या आमच्या गावाचा विकास करण्यासाठी आणि आमच्या लोकांच्या सोयीसाठी. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यातले 50 ते 60 लाख लोक मुंबईमध्ये गेल्या 5 पिढ्या स्थायिक आहेत. असं असताना आज ते कुत्र्याच्या जनावरांच्या पद्धतीने येत आहेत डब्यांमधून. रेल्वेचा नियम आहे एका डब्यामध्ये फक्त एकच म्हैस किंवा एकच बैल असतो, पण ही जी माणसं बाथरूममध्ये सुद्धा 10 लाख कोंबड येतात हे अमानवी स्वरूपाचं कृत्य ही रेल्वे कोकण करायला भाग पाडते. आणि कोकणवेळीच्या अमराठी अधिकाऱ्यांना यात काही देणं घेणं नाही, त्यांना फक्त पैसे खाण्याचा इंटरेस्ट आहे. हे त्याचं उत्तम उदाहरण कोकण रेल्वे आपलं हे टर्मिनस नाव आहे. या टर्मिनस ह्याला का म्हणतात हे मला आजपर्यंत यांनी दाखवावं. अख्ख्या इंडियामध्ये अशा सावंतवाडीसारखं टर्मिनस आणि सावंतवाडीचे पूल आहे का बघावं. यांनी फक्त पैसे खर्च करायचे ह्याच्या भावनेतून फक्त पैसे खर्च टाकलेले आहेत आणि ते पैसे पूर्णपणे कोट्यवधी रुपयाच्यात खाल्लेले आहेत. आणि आता त्यांचा लक्ष त्याच्याकडेच असतो. हे इकडच्या मवाळ हे इकडचे लोक बोलत नाही. आम्ही यांना संधी दिली 22 वर्षात. प्रामाणिकपणे आम्ही यांच्या संरक्षित मार्गाने यांच्याकडे पोचलो. यांना संरक्षित भाषा समजत नाही, आता त्यांना समजणारी भाषा याचा दाखवावी लागेल आणि कोकणी माणूसची भाषा याच्यानंतर दाखवणार त्या लोकांना. अनेक वर्षापासून अनेक मागण्या प्रलंबित आहेत. कोकण रेल्वे प्रशासनाने आणि तत्कालीन मंत्र्यांनी रेल्वेच्या बाबतीमध्ये जे निर्णय घेतले त्यामध्ये अनेक निर्णय चुकीचे झाले असून या चुकीच्या निर्णयामुळे ज्यांच्या जमिनी गेल्या ह्या कोकणवासींच्या जमिनी गेल्या त्यांनाच तिथं आरक्षण मिळत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आणि योग्य आंदोलन या ठिकाणी आजपासून त्यांनी सुरू केलं त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर एक प्रमुख मागणी यामध्ये नमूद करावी लागेल की सावंतवाडी रोड स्टेशन आहे ते सावंतवाडी स्टेशन असं केल्यानंतर त्याचे बरेचसे प्रश्न मार्गी लागू शकतात आणि त्यामध्ये आताच्या प्रवासी संघटनेने सावंतवाडी स्टेशन ही पण मागणी त्याच्यामध्ये समाविष्ट करावी. त्याचबरोबर हे आंदोलन आजचं आंदोलन प्राथमिक आंदोलन होतं, उद्याच्या आंदोलनामध्ये तीव्रता प्राप्त होईल आणि ह्या तीव्रतेमध्ये अनेक प्रवासी आणि संघटना सहभागी होतील. वेळीच याची दखल घेऊन प्रवासी संघटनेचे जे मागण्या आहेत त्या मान्य कराव्या, अन्यथा होणाऱ्या परिणामाला त्यांनी सामोरं जावं. तीव्र आंदोलन छेडलं जाईल आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही सर्व लोकप्रतिनिधी सहभागी होऊ एवढीच या निमित्ताने सांगतोय. सिंधुदुर्ग रेल्वे प्रवासी संघटनेमार्फत आमच्या आज त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषण सुरू केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या आम्ही रेल्वे प्रशासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्यातली प्रमुख मागणी आहे की तुतारी सावंतवाडी दादर तुतारी एक्सप्रेस गाडी आहे ती प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून सोडावी जेणेकरून प्रवाशांना त्याचा त्रास होणार नाही आणि त्यांना गाडीमध्ये सहज चढता येईल. दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे की यापूर्वी मंगला आणि जनशताब्दी गाडीला 2 स्टॉप सावंतवाडीला देण्याचं मान्य केलं होतं रेल्वे प्रशासनाने,
आजही ती मागणी मान्य झालेली नाही. यासाठी आमची प्रमुख मागणी आहे की मंगला आणि जनशताब्दी एक्सप्रेसला सावंतवाडी ते थांबा देण्यात यावा. तो थांबा देतानाच ती जे आज कुडाळा गाडी थांबते ती त्यालाही सावंतवाडी ते थांबा देण्यात यावा. याशिवाय या मार्गावरून ज्या 12 गाड्या सुटतात मुंबईवरून त्यातल्या 12 गाड्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकही थांबा दिलेला नाही. तो थांबा कणकवली कुडाळ आणि सावंतवाडी येथे देण्यात यावा अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि ह्या प्रमुख मागण्या मान्य न केल्यास आजच्या लाक्षणिक उपोषणानंतर आम्ही केव्हाही या ठिकाणी रेल्वे रेल रोको करू असं या ठिकाणी मी रेल्वे प्रशासनाला इशारा देत आहोत. आमच्या ह्या कोकण रेल्वेसाठी जे उपोषण केलेलं आहे त्याला आमच्या स्वाभिमान पक्षातर्फे व इतर महिला संघटनेमध्ये सगळ्यांचा पाठिंबा राहील. कारण महिलांचे जे रेल्वेमध्ये जे काही हाल होतात जाताना महिला आरक्षणासाठी एकच डबा आहे आणि त्या डब्यात बसून अक्षरशः महिला तीन जिल्ह्यात बसून जातात आणि त्यांचे इतके हाल होतात. ते हाल खूप कठीण परिस्थितीनंतर महिलांना जावं लागतं. त्यामुळे महिलांच्या डब्यांची त्यांनी जनरल डबा अजून महिलांसाठी द्यावा. आणि सावंतवाडी हे सगळ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं शेवटचं स्टेशन असल्यामुळे अजून ज्या काही मागण्या असतील त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात आणि त्याच्यासाठीच हे आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाला आम्ही पूर्ण पाठिंबा आहे महिलांचा. यावेळी नगराध्यक्ष बबन साळगावकर, भाजपा प्रदेश चिटणीस राजन तेली, भाई देऊलकर, सतीश पाटणकर, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, विनोद रेडकर, रेश्मा सावंत, राजू परब, निरोडे सरपंच प्रमोद गावडे, मळगाव सरपंच गणेश प्रसाद पेडणेकर, लोकसभा उमेदवार संजय नाईक, उमेश गाळवणकर, तळवडे सरपंच संदीप आंगचेकर, अशोक परब, नगरसेवक बाबू कुडतरकर, अशोक देसाई, उत्तम पांढरे, आफ्रोज राजगुरू, कुंदा पै, अनवर खान, दीनानाथ बांदेकर, राजेंद्र सावंत, हेमंत मराठे, अक्रम खान, कल्पना बांदेकर, संदीप कोरगावकर, उदय देसाई, अजित राऊळ, धोंडू सावंत, संभाजी चव्हाण, रुपेश रेडीज, भिवा राणे, चंद्रकांत गावडे, संतोष गावडे, भरत जाधव, अनिता फाटक, किशोर आकेरकर, विजयानंद नाईक, संजय तानावडे, नागेश गावडे, वसंत मोपकर, विश्वनाथ राऊळ, रमाकांत मल्हार, संतोष जोशी, मंगेश राठवड, सुरेश गावडे यांच्यासह असंख्य प्रवासी उपस्थित होते. रामचंद्र कुडाळकर, कोकण नाव, सावंतवाडी. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव .com वर.